ऑप्शन बाईंग करताना आपल्याला फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये डिसिजन घ्यायचे असतात. इधर तुम्ही बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. हे 3 डिसिजन्स आपल्याला फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये घ्यायचे असतात. ह्याचा अर्थ काय आहे की मार्केटमध्ये शॉर्ट पोझिशन जास्त आहे. ओके, म्हणजे मार्केटमध्ये पैसा लागतोय मार्केटला खाली दाबण्यासाठी. म्हणजे आता करंटली मार्केटमध्ये जी इन्व्हेस्टमेंट होते ना, ती रिअल इन्व्हेस्टमेंट आहे मार्केटला वरती नेण्यासाठी. अशा प्रकारे आपली सायकोलॉजी पण तयार करून घ्यायची आहे आपल्याला. मार्केट शिकता शिकता पण सायकोलॉजी तयार करता येते. ठीक आहे. सो हॅलो अँड वेलकम बॅक टू टुडेज लेक्चर ऑफ चार्ट. नव्या करो लेक्चर मध्ये तुम्हाला सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सो आतापर्यंत आपले जेवढे लेक्चर्स झाले आहेत ते एवढे सगळे लेक्चर्स झालेले आहेत. जर तुम्ही कोणी बघितलं नसेल सो प्लीज आधी ते लेक्चर्स बघा, त्याच्यानंतर हे लेक्चर कंटिन्यू करू शकता. किंवा जर तुमचे बेसिक क्लिअर असतील सो ऑफकोर्स तुम्ही ह्या लेक्चर पासून पण कंटिन्यू करू शकता, काहीही हरकत नाही. ठीक आहे. कारण की मी युट्यूबवरती आता व्हिडिओज बनवतोय त्याच्यामुळे बरेचसे प्रश्न माझ्या पर्सनल अकाउंटवरती येत आहेत. आणि ते त्यातला एक प्रश्न आहे की तुमची कुठली कम्युनिटी आहे का, किंवा व्हॉट्सअप ग्रुप आहे का, किंवा टेलिग्राम ग्रुप आहे का. ओके, जिथे आम्ही कुठे टिप वगैरे देतो वगैरे. व्हेरी फ्रँक, आपला कुठला टेलिग्राम ग्रुप नाही, व्हॉट्सअप ग्रुप नाही. कारण असं आहे कारण की सेबीच्या रूल्स प्रमाणे आणि माझ्या माहितीप्रमाणे टिप देणं इलिगल आहे. आणि सगळ्यात महत्वाचं मला काय वाटतं माहितीये, टिप कोण कोणाला देऊ शकत नाहीत. ओके, कारण की ऑप्शन बाईंगचे टिप्स जनरली कम्युनिटी ग्रुपवरती किंवा व्हॉट्सअपवरती किंवा टेलिग्रामवरती जनरली देत होते. आताचं मला माहिती नाही पण देत होते. ठीक आहे. पण ऑप्शन बाईंग करताना आपल्याला फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये डिसिजन घ्यायचे असतात. इधर तुम्ही बाय करा, सेल करा किंवा होल्ड करा. हे 3 डिसिजन्स आपल्याला फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स मध्ये घ्यायचे असतात. ठीक आहे. तर मला सांगा, तुम्हाला टिप येईपर्यंत, तुम्ही टिप बघेपर्यंत, तुम्ही तुमचा ट्रेड एक्झिक्यूट करेपर्यंत किती वेळ जातो. कारण की माझं तर असं मत आहे की तेवढ्यात ती मूव्ह पण जात असेल. ओके, त्याच्यामुळे आम्ही कोणाला टिप देत नाही. ओके, आम्ही कोणाकडनं म्हणजे व्हॉट्सअप ग्रुप नाही, आपला टेलिग्राम ग्रुप नाही, आपल्या कुठले कम्युनिटी नाही, काही नाही. आम्ही शुद्ध आणि चांगल्यारीत्या शिकवतो. ओके, सो ज्या कोणाला इंटरेस्ट आहे आपले युट्यूबचे व्हिडिओ सगळे बघा. ओके, सो आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करतोय. आजचा लेक्चर आहे व्हॉल्यूम वरती. सो लेट्स गो. सो आय होप सगळ्यांना माझी स्क्रीन दिसत असेल, अर्थातच दिसत असेल. आजचा मूव्ह एकदम उत्तम होता मार्केटमध्ये ट्रेड करायला. ज्यांनी कोणी ट्रेड हा घेतला असेल ऑफकोर्स दे आर मेकिंग मनी, नो डाऊट. अजूनही थोडासा मार्केट वर जाईल असं वाटतंय मला. ठीक आहे. कारण की आता तुम्ही बघू शकता मी आज जरा शिकवणीलाच लेट बसलोय, जवळपास 10 झालेले आहेत. कारण की मी हा ट्रेड करत होतो. ओके, सो आता मी ऍक्टिव्ह नाहीये कुठल्या ट्रेडमध्ये. सो नाव आय एम टेन्शन फ्री. ओके, सो चला आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. आजचा आपला जो टॉपिक आहे तो आहे व्हॉल्यूम. ठीक आहे. व्हॉल्यूम व्हॉल्यूम काय आहे सगळ्यात पहिले हे समजून घेऊया. व्हॉल्यूम काय आहे. ओके, हे बघा, जेवढं मार्केटमध्ये ट्रान्झॅक्शन होतं ना, ठीक आहे, त्याचा डिस्प्ले आहे व्हॉल्यूम. ठीक आहे. मार्केटमध्ये पैशाची देवाणघेवाण होते ना, त्याचा डिस्प्ले व्हॉल्यूम आहे. ओके, आता व्हॉल्यूम इज अन इंडिकेटर पाहिजे. ठीक आहे. व्हॉल्यूम इज अन इंडिकेटर. व्हॉल्यूम इंडिकेटर आहे आणि व्हॉल्यूम इंडिकेट करतो की मार्केटमध्ये किती ट्रान्झॅक्शन झालं आणि प्रत्येक कॅन्डलला किती ट्रान्झॅक्शन झालं. ठीक आहे, कमी झालं जास्त झालं हे पण तो सांगतो. आता ते कसं दिसतं ते आधी जरा दाखव. सी, व्हॉल्यूम इंडिकेटर आहे. तर व्हॉल्यूम आपल्याला इंडिकेटर सेक्शन मध्ये जायचंय. ओके, इंडिकेटरवरती क्लिक केलं, इथे सर्च बार मध्ये व्हॉल्यूम टाईप करा. व्हॉल्यूम आलं, क्लिक करा. जसं क्लिक केलं इथे आपला इंडिकेटर ऍड झालाय आणि इथे खाली त्याचा डिस्प्ले ऍड झालाय. ठीक आहे. विंडो क्लोज. आता आपण जरा व्हॉल्यूम बघूया काय आहे आणि कसं आहे. ठीक आहे. बघा, करंट मार्केट सिनेरिओवरती बघूया. हे बघा, आता इथे हा जो टाइम फ्रेम आहे तो आहे 5 मिनिटाचा. ओके, आणि जर आता आपण कॅन्डलस्टिक बघितलं सो ऑब्विसली इथे आपल्याला काय दिसतंय की व्हॉल्यूम इथे वाढताना दिसतोय. ह्याचा अर्थ काय आहे, मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट होते.
ठीक आहे, आणि कंटिन्यू इन्व्हेस्टमेंट होते आणि आधीपेक्षा जास्त होते. आता हे आधीपेक्षा जास्त होते म्हणजे काय? हे बघा, इथे जो व्हॉल्यूम आहे ना, इथे जो व्हॉल्यूम आहे ह्या पॉइंटला, त्याच्यापेक्षा व्हॉल्यूम इथे जास्त आहे, त्याच्यापेक्षा व्हॉल्यूम इथे जास्त आहे, त्याच्यापेक्षा व्हॉल्यूम इथे जास्त आहे. ठीक आहे, ह्याचा अर्थ काय आहे? की मार्केटमध्ये पैसा लागतोय मार्केटला वर नेण्यासाठी. ठीक आहे, मी परत रिपीट करतो. जर आपल्याला व्हॉल्यूम सतत वाढताना दिसेल ना, ह्याचा अर्थ काय आहे? की मार्केटमध्ये पैसा लागतोय मार्केटला वर नेण्यासाठी, जो की आपल्याला दिसतोय. ठीक आहे, एकदम सिम्पल. कारण की मार्केट आजचं ऍक्च्युली वरतीच गेलं आणि अजूनही वर जात आहे. ठीक आहे, सो ह्या गोष्टी आहेत. ओके, सिमिलरली आता हे मार्केट वरती जातानाच कळलं आपल्याला, खालती जाताना पण कळू शकतं का? हो, कळू शकतं. हे बघा, एक मिनिट जरा नीट ऍडजस्ट करू दे की हा, इथे बघा, हा वाला सेक्शन बघा. ह्या कॅन्डलस्टिकच्या खाली जेवढे पण व्हॉल्यूमचे बार बनलेत ना, कंटिन्यू वाढत चालले, कंटिन्यू. ओके, म्हणजे आता इथे बघा, इथे वाढत चाललाय, इथे वाढत चाललाय, इथे वाढत चाललाय. ठीक आहे, ह्याचा अर्थ काय आहे? की मार्केटमध्ये शॉर्ट पोझिशन जास्त आहे. ओके, म्हणजे मार्केटमध्ये पैसा लागतोय मार्केटला खाली दाबण्यासाठी. ठीक आहे, म्हणून हे व्हॉल्यूमचे बार वाढत चालले. ठीक आहे, आता इथे बघा, इथे जरा कमी झाला. ओके, इथे परत कमी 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 होत गेले, कमी कमी होत गेले. आता हे कमी का होत आहे? मार्केटमध्ये ज्या लोकांनी पैसा इन्व्हेस्ट केलेला मार्केटला खाली नेण्यासाठी, ते लोक प्रॉफिट बुक करतायत. म्हणजे जर अजून इझी शब्दात जर सांगायचं झालं, की ज्या लोकांनी मनी इथे इन्व्हेस्ट केला होता, ह्या पोझिशनला इथे इन्व्हेस्ट केला होता. ओके, म्हणजे ज्या लोकांना ऑप्शन ट्रेडिंग माहिती असेल, ज्या लोकांना इथे पी बाय केलेला किंवा सी सेल केलेला, ठीक आहे, त्या लोकांनी इथे प्रॉफिट बुकिंग केली आहे. प्रॉफिट बुकिंग, प्रॉफिट बुकिंग म्हणजे इथे मनी त्यांनी काढून घेतला. ठीक आहे, म्हणजे प्रॉफिट काढून घेतला, त्यांचा प्रॉफिट झाला, त्यांनी मनी काढून घेतला. आता मनी काढून घेतला म्हणून काय झालं? मार्केट परत वरती, मार्केटमधला मनी कमी झाला ना. मार्केटला खाली नेण्यासाठी जो मनी लागत होता, तो मार्केटमध्ये होता, तो कमी झाला. त्याच्यामुळे मार्केट परत वरती जायला सुरुवात झाला. ओके, आणि दिस इज द कंडिशन. ओके, आता इथे तुम्ही बघू शकता, मार्केट बघा, इथे इथे जरा नीट लक्ष द्या प्लीज सगळ्यांनी. हे बघा, इथे मार्केट तर वरती चाललंय. ठीक आहे, पण व्हॉल्यूम तर काय कमी आहे. ओके, असं नाही होत आहे की बाबा व्हॉल्यूम कंटिन्यू असे वाढतायत. ठीक आहे, असे कंटिन्यू वाढतात असं नाही होत आहे. इथे मार्केट वर चाललंय, पण मार्केटमध्ये व्हॉल्यूम नाहीये. ह्याचा अर्थ काय असतो हे जरा नीट समजून घ्या. इथे लोकांनी प्रॉफिट बुकिंग केली आहे ना. ओके, तो मनी त्यांचा बाहेर गेलाय. ओके, म्हणून मार्केट त्याच्या रिव्हर्स चाललंय. ओके, मार्केटला इथे कोण वरती घेऊन नाही जात. ओके, इथे कोणीही मार्केटला वर नाही घेऊन जात आहे. मार्केटमध्ये जो मनी होता मार्केटला खाली नेण्यासाठी, तो काढला गेला, म्हणून मार्केट इथे इकडनं वरती चाललंय. जसं की आता आपण इथे उदाहरण बघू शकतो. इथे कसं बघा, आपल्याला दिसतंय प्रत्यक्ष की मार्केटमध्ये व्हॉल्यूम वाढतोय. ओके, ऍक्च्युली ग्रीन कॅन्डलचे बार वाढतायत, ग्रीन बार वाढतायत व्हॉल्यूमचे. ह्याचा अर्थ काय आहे? की मार्केटमध्ये मनी लागतोय मार्केटला वरती नेण्यासाठी. पण ही सिच्युएशन इथे नाहीये. ठीक आहे, ही सिच्युएशन इथे नाहीये की बाबा मार्केटमध्ये व्हॉल्यूम बार वाढतोय मार्केटला वरती नेण्यासाठी नाही. ओके, सो अशी जर सिच्युएशन दिसली ना आपल्याला, ओके, तर जरा आपण सतर्क राहायचं. ओके, या अशा सिच्युएशनला आपल्याला सतर्क राहणं गरजेचं आहे. ठीक आहे, कारण की अशा सिच्युएशन मध्ये काहीही होऊ शकतं. अशा सिच्युएशन मध्ये तुम्ही ट्रेड नाही घेतला तरी चालेल, काही हरकत नाहीये. ओके, पण आपल्याला सतर्क राहणं इथे फार गरजेचं आहे. ठीक आहे. ओके, आत्ताच आपण व्हॉल्यूमचे काही उदाहरणं बघितली. आता त्या व्हॉल्यूमच्या टाईपमध्ये पण चार टाईप आहेत. ठीक आहे, व्हॉल्यूमला पण चार टाईप आहेत. आता ते चार टाईप काय आहेत ते जरा सांगतो. हे बघा, त्याला म्हणतात व्हॉल्यूम डायव्हर्जन्स. व्हॉल्यूम डायव्हर्जन्स. आता हे व्हॉल्यूम डायव्हर्जन्स आहे काय ते जरा सांगतो. हे बघा, एक तर पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह ट्रू किंवा पॉझिटिव्ह फॉल्स. ठीक आहे, दुसरं आहे निगेटिव्ह ट्रू आणि निगेटिव्ह फॉल्स. ओके,
चार टाईप: पॉझिटिव्ह ट्रू, पॉझिटिव्ह फॉल्स, निगेटिव्ह ट्रू, निगेटिव्ह फॉल्स. आता हे चार टाईप आधी जरा मी तुम्हाला एक्सप्लेन करतो, त्याच्यानंतर त्याची उदाहरणं देतो. ओके, बघा सगळ्यात पहिलं आपण पॉझिटिव्ह ट्रू बद्दल बोलूया. बर, पॉझिटिव्ह ट्रू काय आहे? जिथे मार्केटमधली कॅन्डल स्टिक पण वरती चालली आहे, ओके, आणि व्हॉल्यूम पण वरती चाललाय. ओके, हा व्हॉल्यूम असा दिसणार आहे. ओके, हा, ठीक आहे. जिथे कॅन्डल स्टिक पण वरती चालली आहे आणि व्हॉल्यूम पण वरती चाललाय, हे उदाहरण आहे पॉझिटिव्ह ट्रूच. ओके, याला म्हणतात पॉझिटिव्ह ट्रू. याला पॉझिटिव्ह ट्रू का म्हणतात? मार्केट पॉझिटिव्ह आहे आणि इन्व्हेस्टमेंट ट्रू आहे, म्हणून पॉझिटिव्ह ट्रू. ठीक आहे. आता दुसरं आपण उदाहरण बघितलं, पॉझिटिव्ह फॉल्स. ओके, आता पॉझिटिव्ह फॉल्स काय? ह्याच्या ऑपोजिट असणार आहे. आता ऑपोजिट म्हणजे कसं असेल ते जरा सांगतो. हे बघा, जरासं जागा पाहिजे मला. ओके, ठीक आहे, इथे पण ठीक आहे. पॉझिटिव्ह फॉल्स. पॉझिटिव्ह फॉल्स म्हणजे काय? की मार्केट वरती चाललंय. ठीक आहे, कॅन्डलस्टिक बनवून बनवून मार्केट वरती चाललंय, पण व्हॉल्यूम मध्ये व्हॉल्यूम बऱ्यापैकी ह्या रेंजमध्येच फिरेल किंवा खालीच राहील किंवा डिक्लाइनिंग असेल, असा डिक्लाइनिंग असेल. ओके, मार्केट इन्क्लाइनिंग असेल म्हणजे मार्केट वरती चाललंय, पण व्हॉल्यूम खाली खाली आहे किंवा कमी कमी होत चाललंय. ठीक आहे, हे उदाहरण आहे पॉझिटिव्ह फॉल्स. ह्याच्यामध्ये पॉझिटिव्ह काय आहे? कॅन्डल स्टिक म्हणजे मार्केटचा चार्ट. ओके, दिस इज पॉझिटिव्ह. ओके, आणि फॉल्स काय आहे? व्हॉल्यूम. जे ओके, जस्ट आता थोड्या वेळपूर्वी आपण उदाहरण बघितलं त्याचं. ठीक आहे, पॉझिटिव्ह ट्रू समजलं, पॉझिटिव्ह फॉल्स समजलं असेल. आता मी तुम्हाला नेगेटिव्ह ट्रू सांगतो. नेगेटिव्ह ट्रू. नेगेटिव्ह ट्रू काय आहे? ओके, नेगेटिव्ह म्हणजे ऑफकोर्स रिलेटेड टू कॅन्डल स्टिक. ओके, सो कॅन्डल स्टिक आहेत ना, म्हणजे मार्केट खाली येत असतं. ठीक आहे, आणि व्हॉल्यूम पण कमी आहे, कमी कमी म्हणजे व्हॉल्यूम वाढत असतं. ओके, व्हॉल्यूम वाढत असतो. ह्याचा अर्थ काय? आता हे जरा समजून घ्या, हे जरासं कन्फ्युजन होऊ शकतं. हे बघा, कॅन्डल स्टिक नेगेटिव्ह होते, नेगेटिव्ह म्हणजे खालती येते. ओके, आणि व्हॉल्यूम हा वरती चाललाय. ह्याच आणि हे रेड कॅन्डल्स असणार, सॉरी रेड व्हॉल्यूम बार असणार आहे. हे खालती जेवढे पण आहेत ना व्हॉल्यूमचे बार आहेत ना, ते सगळे रेड असणार, मोस्टली रेड असणार. ठीक आहे, आणि ऑफकोर्स हे कॅन्डल स्टिक पण रेड असणार. ओके, त्याचा अर्थ काय आहे? की मार्केट पण खाली येत आहे. काय येत आहे? कारण की मार्केटमध्ये जो मनी लागतोय ना, तो नेगेटिव्ह आहे. नेगेटिव्ह आहे म्हणजे मार्केटमध्ये जो मनी लागतोय तो मार्केटला खालीच नेण्यासाठी लागतोय. ठीक आहे, कळलं? मार्केटमध्ये जो मनी लागतोय ना, तो मार्केटला खालीच नेण्यासाठी लागतोय, म्हणून मार्केट पण खाली येत आहे आणि व्हॉल्यूमचे बार पण वाढत चालले. दिस इज द परफेक्ट एक्झाम्पल ऑफ नेगेटिव्ह ट्रू. ठीक आहे, नेगेटिव्ह फॉल्स काय आहे? नेगेटिव्ह फॉल्स इझी आहे. तेव्हा काय असतं ह्याच्या ऑपोजिट? मार्केट नेगेटिव्ह असतं. ठीक आहे, पण मार्केट नेगेटिव्ह होत असताना ना, व्हॉल्यूम नेगेटिव्ह नसतो. ओके, म्हणजे व्हॉल्यूम डिक्लाइनिंग असतं. ओके, म्हणजे असं रेड बार तुम्हाला दिसणार नाही किंवा असे कन्सिस्टंटली असे खाली येताना वगैरे दिसणार नाही. असं मोस्टली साईडवेज वगैरे दिसेल या गोष्टी. ठीक आहे, तर दिस इज द मार्केट नेगेटिव्ह. सो नेगेटिव्ह फॉल्स. ओके, दिस इज द नेगेटिव्ह मार्केट ऑफकोर्स, पण हे उदाहरण आहे ते नेगेटिव्ह फॉल्स. ठीक आहे, आता याची आपण उदाहरणं बघूया. सगळ्यात पहिलं उदाहरण मला करंट मार्केटमध्ये दिसतंय. ओके, तर तेच आधी मी सांगतो. हे बघा, इथे आपल्याला कसं दिसतंय माहितीये उदाहरण? एक तर मार्केट पण वरती, सॉरी, ओके, एक तर मार्केट पण वरती. ओके, व्हॉल्यूम पण वरती. ओके, सो हे आहे पॉझिटिव्ह ट्रू. म्हणजे आता करंटली मार्केटमध्ये जी इन्व्हेस्टमेंट होते ना,
ती रिअल इन्व्हेस्टमेंट आहे मार्केटला वरती नेण्यासाठी. ओके, असं याचं उदाहरण आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता व्हॉल्यूम बार पण कंटिन्यू वाढत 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 चाललेले आहे. ठीक आहे. हे जर तुम्हाला करेक्ट अनालिसिस करायचं असेल ना, ओके, एकदम म्हणजे पद्धतशीर जर करायचं झालं, ओके, तर असं पण तुम्ही करू शकता. तुम्ही कनेक्ट करा व्हॉल्यूम. ओके, ट्रेंड लाईन घेतली मी, बेसिकली मी अशी ट्रेंड लाईन घेतली. ओके, आणि इकडनं असे फक्त कनेक्ट केलं. ओके, अॅक्युरेसी बघा किती आहे, एकदम म्हणजे जिकडे डॉट पाहिजे तिकडेच डॉट असतो मला सेकंड टाइम पण. ओके, अशी अॅक्युरेसी तुम्हाला आली पाहिजे तर तुम्ही फुल टाइम ट्रेडर बनू शकता. ओके, आता इथे पण बघा, जर तुम्हाला असं जर पद्धतशीरच करायचं असेल ना, तर बघा, म्हणजे असं माझ्यासारखं करू नका, ठीक आहे. ओके, जरा पद्धतशीरच जाऊ दे, कारण की आपण नवीन आहोत मार्केटमध्ये. ओके, असं पण तुम्ही करू शकता, काही हरकत नाहीये. बेसिकली मला काय सांगायचंय, की हे उदाहरण आहे पॉझिटिव्ह ट्रूथचं. का आहे? कारण की व्हॉल्यूमचे बार पण इन्क्रीज होत आहेत आणि मार्केट पण वरती चाललंय. ओके, दिस इज अ करेक्ट साईन ऑफ पॉझिटिव्ह ट्रूथ. ओके, हे बघा, इथे जे मला एक उदाहरण दिसतंय ते आहे पॉझिटिव्ह फॉल्सचं. ठीक आहे, पॉझिटिव्ह फॉल्स. टाइम क्लीन बदलला का? नाही, पॉझिटिव्ह फॉल्स. ओके, पॉझिटिव्ह फॉल्स म्हणजे मार्केट वरती चाललंय. ठीक आहे, मार्केट वरती चाललंय, पण त्याप्रमाणे व्हॉल्यूम वरती चाललंय का? नाही. ओके, हे बघा, व्हॉल्यूम तर त्या लेवललाच आहे, इनफॅक्ट जरासा डिक्लाइनिंगच आहे. म्हणजे जर आपण हा वाला व्हॉल्यूम हा वाला व्हॉल्यूम आणि हा वाला व्हॉल्यूम जर कनेक्ट करायला गेलो, ओके, तर तो जरा डिक्लाइनिंग मध्येच येतो. हे बघा, इथे तो डिक्लाइनिंग मध्येच येतो. ह्याचा अर्थ काय असतं, की इथे आपल्याला कळलं पाहिजे की बाबा मार्केटमध्ये ही जी मूव्ह आहे ना, ती रिट्रेसमेंटची आहे. रिट्रेसमेंट म्हणजे कारण की इथे लोकांनी प्रॉफिट बुक केला, मार्केटला खाली पडायला जो मनी लागत होता तो काढल्या कारणाने मार्केटमध्ये ही रिट्रेसमेंटची मूव्ह आली आहे. ठीक आहे, हे आपल्याला व्हॉल्यूम वरती पण कळतं. ओके, हे ते सांगतोय पॉझिटिव्ह फॉल्स. ओके, दिस इज अ करेक्ट एक्झाम्पल, पॉझिटिव्ह फॉल्स. एकदा मी परत रिपीट करतो, हा पॉझिटिव्ह फॉल्स का आहे? मार्केट वर चाललंय पण व्हॉल्यूम मध्ये तेवढे खास चेंजेस नाहीये, म्हणून हा पॉझिटिव्ह फॉल्स आहे. आणि जेव्हा पण असं जर उदाहरण तुम्हाला दिसत असेल, ही ट्रेंड लाईन मारायची आणि मेजरली जेव्हा ही ट्रेंड लाईन क्रॉस करेल तेव्हा मार्केट खाली पडण्याची दाट शक्यता असते. ठीक आहे. नेगेटिव्ह ट्रूथचं उदाहरण आपल्याला इथे बाजूलाच आहे, दिसतंय आपल्याला, मी दाखवतो. ठीक आहे, हे बघा, नेगेटिव्ह ट्रू म्हणजे काय? की बाबा मार्केट पण खाली येत आहे. ओके, आणि जर खाली येत आहे तर व्हॉल्यूमचे बार पण जास्त रेड कलरचे होतात. ओके, त्याला लिहितो नेगेटिव्ह ट्रू. ठीक आहे. ओके, हे बघा, मार्केट पण खाली येत आहे. ओके, आणि व्हॉल्यूमचे बार पण वरती चालले. ओके, सो दिस इज द करेक्ट एक्झाम्पल ऑफ नेगेटिव्ह ट्रू. ओके, हे करेक्ट एक्झाम्पल आहे नेगेटिव्ह ट्रूच. ओके, इथे बघा, कंटिन्यू मार्केटमध्ये म्हणजे मार्केट तर फॉल होत आहे, पण तसेच व्हॉल्यूमचे बार पण तसे वाढत चाललेले. ओके, म्हणजे नेगेटिव्ह ट्रूचं करेक्ट जर उदाहरण किंवा हे जर सायकोलॉजिकली समजायचं असेल तर याचं कसं कसं समजायचंय, की मार्केटमध्ये मनी लागतोच आहे मार्केटला खाली नेण्यासाठी. ठीक आहे, जो इथे आपल्याला इंडिकेशन सगळं दिसतंय. ओके, अशा प्रकारे आपली सायकोलॉजी पण तयार करून घ्यायची आहे आपल्याला. मार्केट शिकता शिकता पण सायकोलॉजी तयार करता येते. ठीक आहे. नेगेटिव्ह ट्रूथचा मला इथे अजून एक जरा चांगलं उदाहरण मिळालं, ते जरासे मी इथे दाखवतो. हे बघा, इथे मार्केट तर फॉल तर होतच आहे, ते दिसतं तर. ओके, आणि व्हॉल्यूम पण वाढत चाललाय. ओके, असं. ठीक आहे, निगेटिव्ह ट्रू. पण आता ऑफकोर्स हा फॉल होणारच होता, कारण की वरती इथे डबल टॉप बनवलाय. ओके, डबल टॉप म्हणून ऑब्विसली मार्केट असं रिट्रेसमेंट होऊन परत खाली आलं. ओके, म्हणून हा फॉल होणारच होता. इट वॉज व्हेरी एक्सपेक्टेड. मला इथे नेगेटिव्ह फॉल्सचं एक उदाहरण मिळाले, ते दाखवतो. बघा, इथे काय झालंय, मार्केटमध्ये जोरात डाऊनफॉल आला इथे. ठीक आहे, इथे जोरात डाऊनफॉल आला. पण जर एवढा जोरात जर डाऊनफॉल आला, तेवढा व्हॉल्यूम वाढलाय का? या तेवढा व्हॉल्यूमचा बार रेड झालाय का? नाही. ओके, दिस इज अ करेक्ट इंडिकेशन ऑफ
सॉरी, अक्षर माझं असं काय ते. ठीक आहे. नेगेटिव्ह फॉल्स. आय गेस असं काय कमी जास्त करून वगैरे. येस, नेगेटिव्ह फॉल्स. ओके, तेव्हा इथे बघू शकता की मार्केट तर इथे फॉल होत आहे. ठीक आहे, पण तेवढा व्हॉल्यूम मध्ये चेंज नाहीये. ओके, व्हॉल्यूम मध्ये जेवढा असा चेंज झालाय ना इथे, तसा इथे दिसत नाही. So this is the example of negative false. ओके, जर मार्केट पडत असलं असतं तर व्हॉल्यूम पण तसे पाहिजे ना, पॉझिटिव्ह पाहिजे, म्हणजे मूव वाढताना पाहिजे, पण तसे नाहीये. सो म्हणून हे एक्झाम्पल आहे नेगेटिव्ह फॉल्स. जेव्हा पण नेगेटिव्ह फॉल्स होणार असेल किंवा होत असेल, होत असताना तर कळतं आपल्याला की बाबा तेवढे व्हॉल्यूमचे बार वाढतच नाहीये. सिम्पल आहे. याचा अर्थ काय आहे, की बाबा मार्केट कुठून तरी रिव्हर्सल घेणार आहे, मग त्याला कुठे कितीही पडू दे, काही हरकत नाहीये. आपल्याला सरळ इथे एक ट्रेंड लाईन मारायची आहे. जेव्हा तो ट्रेंड लाईन क्रॉस करेल, सरळ एंट्री करून टाकायची. ओके, सिम्पल. सो आय होप आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल. इट्स कम्प्लिटली अबाउट व्हॉल्यूम. जर तुम्हाला व्हॉल्यूमचं हे लेक्चर कळलं नसेल, सो प्लीज तुम्ही परत बघू शकता. हे लेक्चर्स फ्रीली अवेलेबल आहेत ऑन युट्यूब. ओके, आणि एक महत्वाची घोषणा, येत्या 28 ऑक्टोबर पासून आपले दिवाळीचे बॅचेस सुरू होत आहेत. आणि ज्या बॅचेसमध्ये आपण 50% ऑफ देऊन टाकल्या सगळ्या फी मध्ये, तुम्हाला काय काय शिकायला मिळणार आहे. आपल्या इंडियन मार्केट, फॉरेक्स आणि क्रिप्टो, या तीनही गोष्टी तुम्हाला नित्य नियमाने शुद्ध मराठीमध्ये शिकायला मिळणार आहेत. मराठी बॅचेस पण आहेत, हिंदी बॅचेस पण आहेत. सो ज्याला जे जसं बेस्ट वाटतंय त्याप्रमाणे मला कॉन्टॅक्ट करू शकता. माझ्यापर्यंत कॉन्टॅक्ट करायचे सगळे डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. ते नक्की रिफर करा. आणि आजचं लेक्चर तुम्हाला कसं वाटलं ते मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. माझी शिकवणी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. आणि जर तुम्हाला वाटतं की ही व्हिडिओ प्रत्येकाने बघावी, तर शेअर करा. सो आय गेस दॅट्स इट फॉर द डे, बॉयज अँड गर्ल्स. आजचं लेक्चर तुम्हाला आवडलं असेल, सो लेट्स गो. बाय बाय, टेक केअर.